कुडाचे जोडा मार, काळे कुडाचे जोडा मार. काय पण काय विषय काय आपला विषय काय आजचा फिटिंग सुद्धा आता बोल ना. विषय काय बाजारात गेलो. आता डेवनचा विषय आपला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. काल अक्षरशः झोपलो मी गावी पोचल्यावरती, त्यामुळे कुठल्या प्रकारचा ब्लॉग मला किंवा व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण अक्षरशः दमलेलो. रात्रीभरचं जागरण, तर ती ड्रायव्हिंग. आज उठलो. आता मी जस्ट आमचा आता बाजार करून झालेला आहे. व्लॉग वत्सप मंडळी, गणपती 2018 ची तयारी जोरदार सुरू आहे गावात. हा बरोबर. आणि इकडे आणि आता आम्ही व्हाळीच्या दिशेने चाललोय. व्हाळी म्हणजे त्यांना माहित आहे रे, व्हाळी म्हणजे काय त्यांना माहित आहे. हा, आम्ही आता ऍक्च्युली व्हाळीला चाललो आहेत. जस्ट एक पाठ बीट जरा धुवून काढायला. घरच्यांनी आम्हाला थोडं काम दिलंय. या ठिकाणी जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. आता किती वाजले ना आता? मला वाटतं गणेश उत्सव मी टाइमच बघून ना. किती वाजले? 2 वाजले असणार. 2. 3:30 झालेले आहेत बरोबर. ठिकाणी 3:30 झालेले आहे या ठिकाणी. तर आम्ही या ठिकाणी आता थोडं पाठबीट धुवायला आलेलो. गावात काम चालू तर आहेत, कारण ब्लॉग बनवायला शूट बनवायला वेळच नाही मिळत आहे, कारण कामच भरपूर आहे. सो मध्ये मध्ये तसा वेळ भेटतोय तसा शूट करून आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय. आजचा ऍक्च्युली हा आमचा दुसरा दिवस आहे गावातला. या ठिकाणी तुला पकडतं पण येते या ठिकाणी. एक मिनिट हा. ही आमच्या गावातली छोटीशी अशी व्हाळ आहे. ऍक्च्युली पाणी भरपूर असतं, पण 3-4 दिवस गावातले मध्ये की पाऊस नाही आहे, सो पाण्याचं प्रमाण कमी झालंय. पण तरी पण आहे, पाणी आहे. सर्व मिनिटात कमी झालं. मासे असतातच मध्ये पाणी वगैरे. पाण्यात मासे नाही मिळत आले तर काय मिळत नाही. ए राव रे, ए खुद दौडू रे. अरे आहे हे असे आम्ही आता इथे पाठ धुणार आहोत. सो मीही आता त्यांना मदत करणार. तर ते बोलतील तू फक्त ते ब्लॉग बनवणार आणि फक्त आम्हीच कामं करू काय. हो हो. जाते दादा चालले जा घेऊन ये. पाठ आम्ही धुवून घेतलेत. आता चाललोय घरी. बघू अजून काय काम का सांगतात. कारण उद्यावर गणपती आलेले आहे. घरात अजून बरेचशी कामं बाकी आहेत, तयारी बाकी आहे. तर बघू आता घरातले अजून काय काम सांगतात त्यावर. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. एका माणसाची ओळख करून द्यायची. बघ मी दिसत नाही, हाच तो प्रीतम दळवी, जो आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये 2 व्हिडिओमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला, सनी सनी करून. तो हाच तुमच्या घरातला काय बोलतील, छोटा सर्वात छोटा. आमच्या चौघे आम्ही भावंड आहोत, त्यामधला सर्वात छोटा. तर ह्याची ओळख बाकी होती. तो आता आला पाठवून
तर म्हटलं याची ओळख करून देऊया. नाही तर लोक विचार करत बसतील सनी सनी कोण, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी याचा एकदा फोटो दाखवलेला तुम्हाला, तर त्याची 10वी होती आणि तो मागच्या गणपतीला आला नव्हता. तर ह्या गणपतीत तो आता आलेला आहे आणि आता आपल्यासोबत आहेच. तर करूया धमाल 10 दिवस. ओके चला. स्प्लॅश पडलं ती चौकस हे घाबरच त्यांनी स्पायडरमॅन आहे ती. So that I can kill something. मेरा नाश्ता नाश्ता हे कसं क्लिअर आलं रे.